नातवा ओ नातवा अरे काय वय करता रो झाला काय तुझा अरे कोकला नको तर काय वय करू काय झाला अरे 8 दिवस वय झाले कापलो जेवण माझ्यावर कोपलो आणि जळा टाकतोय पाक पाक पाकतोय पण माशाचा खवायलाय ना अरे गावतला मासो कसं तुका कुठं बोल काय अरे वय आपल्या देवाकडे विसरलो होय हात तुझ्या म्हणा रे माझ्या भाना किती तुझ्या भाना हात तुझ्या म्हणा रे माझ्या किती रे तुझ्या म्हणजे नातवा खापऱ्या देवावर विसरलो रे वाटला आपल्या देवाक काल कोमत दिलाय अवधू दिलाय तो हा म्हणजे वर्षभर नारकोबा खापऱ्या देवावर गीतोय कोवळण्या देऊ नाही उन्हाळवाय खापरो दे माझ्या सोल्याक तुका पैसा गावला काल कोल्याक तुका पैसा गावला ना अरे नातवा सोय खाऊकन होय ऐकलं होय आणि कितको तरी सोमा खालो तरी वळण्या खापऱ्या देवावर विसरणार म्हणून सांगतोय ना असो गावाचा वय बंद झालो आणि पैशाचा अनोगामाचा वय झालो उन्हाळवाय खापऱ्या देवावर विसरलो पण नातवा हो आता वय मी कारणा दितय ठोकून होय त्या वय होय महाराजा उन्हा उत्तर वाटून बा देवा खापऱ्या देवा होय महाराजा विसरल्या वैद्या राष्ट्रोया होय महाराजा ज्ञानाचा वैद्य कलेश्वरा होय महाराजा कुळाचा वैद्य कुडाळेश्वरा होय महाराजा कुळाचा वैद्य केळगाव होय महाराजा तुमचा सगळ्यांचा वय गणित या करा होय महाराजा आणि माझी वय गुटली मुतूर धरा होय महाराजा आणि खापऱ्या देवा तुका जो नारकोब देऊ गयो होय तो देतला रे महाराजा महाराजा राजा जाळा टाकतोय मासो गावासारखं कर रे खापऱ्या महाराजा अथवा हो आता होळीला डुकलतोय हा होय तुझ्या मतात त्या कांगूरला माझ्या वाट्यात नको वलवारे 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 राम वलवडियाचा वलवारे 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 राम वलवडिया वलवडी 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 आता जाळाबाई टाकतोय या कांगूरला अथवा जाळाबाई खायचा करतोय हा जाळाबाई टाकतोय हा जाळाबाई जाळा आणि खूप सो वासो गावलो जवान मरा केला पण ह्या चढू लावला खूप हे कवय सांगलंय येणार माका वाटपेट घेऊन ये थंडीत हे धंद ह्या पाण्यात दिसतो माझा डोंग उठा उभा राहता ह्यावर पार बेगिना यावताला बापू सकाळी उठतो आणि दर्यार जाता आता सकाळी उठलो आणि दर्यार गेलो काय वाटेत घेऊन खून पडलो असतात याही सांगा घेऊता ना सरळ कधी दर्यार गेलो हा आता खायला येळेक गेलो काय वैल येळेक गेलो रे बापाजी सुद्धा नुसते कावळे जीव घालायचं
दर्यार इलं कापलं नुसतं धूर काढीतच बसलं पाण्यातला धंदो पुन्हा काय झाला कळणार तुका काय का काळजी होतो आता माका ती सांग 8 दिवस झाले माशाचा खवाळ गावना नाही घातलं काय करतलं काय तो का असा कधीतरी तसा जात ऐकलं तसा जाता आज 8 दिवस वय झाले होय. माशाचा खवाळ वय ना आज खापरो देव पावलो सांगतोय का आज खापरो देव पावलो सांगतोय आणि का मोठो सो मासो गावलो. त्या सदिनात माका इथल्या बरोबर सांगतो काय होय इतके ना? मासे गावले तितके मासे गावले आज 8 दिवस झाले सदिना घरातले कामतले गंगा घालगो घालतले घरात काय असा म्हणजे मी आज खातो. कधी काळजी केलं म्हणजे हो मी आज वय खातो काय नाही तर आणि काय ते खाता? नाही खातं, सुसुलीत झालं होय, होय. खेळावं झालं होय. मी आज एका आता पितळीवर लागतं एका खेपे आणि माका पितळी भरला पण जिया काय थोडा खात हे खातं. खातो. नाही, खाणं नाही. माझ्या हाडावरी गती लागा होय काय मोठे पाना सांगतो चलवा. परत तुका सांग सकाळ जेव होयाता होया होय. परत सोरो होयतो होय सोरो? परत सोरो खाका खातोय परवाचे दिवस खाका सोरो खात व्हायचे रस्त्यावर पिसर पडलं सगळे जण माका सांग लागले गंगल्या तुझं बोल गंगल्या तुझं बोल रस्त्यावर पडलं तुका त्याची पडलं तर काय झालं? एकदा पडलो. पुन्हा काय हे झालं माझं पाण्यातलं धंदो हा. बरोबर जर मी घेतलंय ना हा. तर माझा जीव कसं पुन्हा त्या जगतो? रस्त्यावर पडा भया काल तो बऱ्याच दिवसांनी सुधीर कलिंगण घावलो आणि सुधऱ्या कलिंगण आणल्या काय सांगले आज आजचा दिवस घेऊ हरकत ना होय पुन्हा त्याच्या नादात लागलोय हा. आणि बऱ्याच दिवसांनी गावलो त्यांना दिलं नको तेव्हा आज घेतलो तुका सवय नसा त्याची फुकटच्या गावला काय खाका खाऊ नया पुढे काय जातं राहायचं कधी विचार काय झालं बाबा? करा सुधऱ्याचं नाव सुद्धा घेऊ नका ठीक आहे. समजलं? तो असाच कसं काय झालं? आपण बरं करतो दुसऱ्यात पाडून घालतो काय झालं भाऊ बा? समजलं? फुकटचा गावला खाका खालो हा. आणि वाय जसं रस्त्याला आडवलो आडवं. पडलं तर काय पडलं एकदा पडलं एकदाच परत पडलं, तर गेली, गेली. किती हो गेली? गुरु. हो? गेली तर काय गाडीवर जा गाडी बाकी शिल्लक असा गाडीपेक्षा जास्ती होती होय तो होती? हो गुरु, होती. होती आहे. वो सोरो तर जीवाक बोल होय तर गेला मोठं बात सांगता चढवा काय झालं? अगो जर ह्या पाण्याच्या धंद्यात जर सोरो नाही झालं हो. तर माका ह्यो धंदो काय झपाचा काय सांगतोय का आज माझी माका किती ठाव का झाली? सदिनात येत असंच सांगतो ह्यो माझं पाण्यातलं धंदो पाण्यात माझं नळ उभं राहतो होय तो होय. अगो पाण्यात या थंडीत नुसतो न उठान उभं राहतो होय, होय. आणि मला जर बरोबर झाले ना होय. तर माझा कसा लागला हुनान तुका सांगतो थोडी थोडी घे थोडी थोडी घे आज खरात काय गावला अगो आज मासे गावले खापलो जो पावलो ते माझे धंदे झाले अरे माझे भाडे बघूया तरी माझे भाडे काय का? बांगडे गावले पेडिये गावले मोठे मोठे गावले गावले. फळे गावले सुळे गावले कोकणे गावले हे पेढिये सुद्धा धारणे गावले कर्णे गावले विश्वन गावलो ह्या खैसून काय हाडलं विश्वन हाडलं हे देव पावलं अगो कसं ह्यो? आपल्या देवा उभ्या सांगण्यात दिले ठोके काय? उन्हाळ्यात प्रयत्न गावला आपल्या देवाक होय तो. काय सांगतोय नाही का? कोमल तिथे लावून सांगण्यात नालकोमध्ये दिले तुझ्याकडे उन्हाळ्यात पैसा हा? आपले का सुद्धा गावली नालकोमध्ये तुझ्याकडे पैसा हा? पैसो होय. आता जाऊन बघा जरा अगदी काळजीच करू जळवा नको. याद कर काय की आता हे मासे घेऊन बाजारात जातो जाऊकच व्हाय, होय. आता घराकडे का ठेवलं ना होय तर त्याची सोय आधीच केलेली असा मी या झाला तरी उपाशी राहतोय पण कोणाही करून झालं तरी इतक्या मागा तुझी सोय करतोय होय मा होय तर. म्हणजे माका आज हाडून ठेवलं मा होय तर याद कर काय की आता बाजारात जातो होय तर जातं की आता एवढा मोठा माझा चेडू म्हणा काय आला? बाजारात जाताना हा. आपण खालते मान घालून जाऊ भया आणि खालते मान घालून जाऊ भया. आतापर्यंत कधी वरते मान केलं होय अगो, आता मागा त्या- सांग माझं मासळेचं धंदो माशाची टोपली घेऊन जाताना खूप जण रस्त्यावर म्हणजे? बघतो समजलं लांबचून बघल्याने कसे हात सुद्धा दाखवतो तसंच आपलं बंड्यासारखं तर शिटी सुद्धा मारता देवा शपथ कर छुटछुट सुद्धा करतो तरी करता त्यांना छुटछुट करणं नाही तर फुटफुट माझा काय मासच खपा आणि खाल्लं. त्यात सांगतोय होय. तो सुटसुट करून दे नाहीतर आपण फुटफुट करू दे आपण मात्र काय करता का खालचं घातलेली मान परत वरता करता का म्हणे आणि चढवा तुका एक सांगतोय काय जेव्हा तुका एक सांगतोय काय? तेव्हा तरी बाळा आमदारासारखं गावतो होय. चुटचुट करून सुद्धा ती ऐकलंच ना होय. काय मग शिटी मारतो होय. या मात्र का कधी शिटी मारू नको तसला काही एक या जर कणाची शिटी मारलं तर तो फुडला काय तुका चिठी आणतो असं नाही, काही एक नाही का काय का करू नये समजलं? बाजारात तुका काय व्हाय काय व्हाया काय व्हाया तुका माहित ना काय होय, माका खाया. नका एक घेऊन येऊ तर खाया तसा नका एक घेऊन येऊ पैठुलातला पैठुलातल्या आणखी काय व्हाया? म्हणजे त्या पैठुलातल्या व्हाया काय व्हाय रे आणि आणखी एक माका व्हाया किडी वही समाजला अगो इडीची वही हा? सर्वोच्च ठरलेला असा. आणखी काय व्हाया? आज माका या व्हाया काय माका या घेऊन येशील काय माका या घेऊन येशील रे काय आता का बाजारात घालता अगो चढवा याळून काय? तर माका या वार घेऊन ये. रे आता साप माणसातून उठलं काय झालं? आता म्हाल म्हातारो बापी होती आता कोण पोर दितलो रे पोर दितलो बाबा नाचला ना काय तुझा माझा काय तुझा
अगं मी तुका पोरून दे काय माणसाचा पोर होय ते सांगतो एक पोर घेऊन ये. वाटावे आता लगीन नव्हता असा हा. अगं माझी हळद झाली काढा तुला झाला तू दाखव नको. आणि होय म्हटलं आता पोर किती आहे? आता मी लगीन नाव बरवलं कसला पोर अगो होता? येताना या कोंबड्याचा पोर घेऊन ये. थंडीची पेटली उठतं. होय बाबा असं नाही सारखं दिसलो आणखी काय काय सारख्या दिसला राहत सोरो सोकर तिकट सोकर आणखी काय नको? होतो की तिरपळा तिरपळा किती आणखी तिरपळा अगं तिरपळा बरं लागता नाही बाबा बांधायला विचारतो ना का सांगल्या असं नाही ऐकलं ते किती काही एक काळजी करू नको काही काय घालू घालता सगळं मका खाया आणि येताना पैठून घ्यायचं नको घराकडे तुका पेच करून ठेव घराकडे ठेव. बेगीनं थांबत जा जाता बाळा येतं. आमदार वाटे करून त्यांच्या गदारी घरी आता जा. त्याचं नाही बोलायला होय. मी आता बाजारात जातो, आता संत भेटला इसवण घेतलं होय, होय. त्याला सांगले काय सांगतो इसवण लावून देऊ ना आज देवासारखं गावले ऐकलं होय तेव्हा होय असं बेगिनात थांबतो घराकडे जा सांगतो मला थांबतोच घराकडे जा रे बापाशी थांबतोच थांबतोच जा रे बापाशी काय काळजी खाऊ नको हा काय वय आमचं जो बागत्याचा धंद कसे ही माशाची टोपली कपाळावर घ्यायची गावभर भोवाचा आणि मासे खपवून आपला पोट भरूचा तेव्हाच्या नंतर तसे आज मासे गावलं आज 8 दिवस उरतं तर 6 वाटात तू जाऊक नाही लोक सगळी वाट बघित असतली नंतर गंगला कापती इला ना गेली ख ए मावशे या मग हे बघ ताजी ताजी सुमत आणलं रे असा का आजी एक विचारता मरे निसत्या का काय नको सुमका तरी हरा मरे संगो देव रे माका ठायास आजी कधी सांगलेलं पैसे दिता रे तुझी ओ नमला घेऊन गेला पोरता तिचा जाणू गावशिक का व्हा का नको माका ठायाचा कालचे पैसे नाचपाती राहता या बघ पैसे भाला राहतील पण मासे मग नाचले का भुकर जातले वरात सांगायचं ये मावशे ये मग सुंगट भूमील भय काय गे मावशे मावशे सुंगट भूमील भय काय गे मावशे मावशे तुझ्यासाठी हे बघ हाणलंय ताजे माझे सुंगट भूमील भय काय गे मावशे मावशे तुझ्यासाठी हे बघ हाणलंय ताजे माझे अरे अरे टेंबा वैल्या दाजी दाजी अरे अरे टेंबा वैल्या दाजी दाजी तुझ्यासाठी ही बघ हाणलंय मोरी दाजी तुझ्यासाठी ही बघ हाणलंय मोरी दाजी सुंगट भूमील भय काय गे मावशे मावशे तुझ्यासाठी हे बघ हाणलंय ताजे माझे हे भावाची ये मरे सर्वोतरी हो आपले जीव जमावून दिसला ये मरे असं अरे अरे वळा वैल्या आपी आपी अरे अरे वळा वैल्या आपी आपी तुझ्यासाठी हे बघ हाणलंय सुके खापी तुझ्यासाठी हे बघ हाणलंय सुके खापी सुंगट भूमील भय काय गे मावशे मावशे सुंगट भूमील भय काय गे मावशे मावशे तुझ्यासाठी हे बघ हाणलंय ताजे मासे सुंगट भूमील भय काय गे मावशे मावशे अरे अरे मधल्या घरच्या आपा आपा अरे अरे मधल्या घरच्या आपा आपा तुझ्यासाठी इसवनाची कापा कापा तुझ्यासाठी इसवनाची कापा कापा सुंगट भूमील भय काय गे मावशे मावशे तुझ्यासाठी हे बघ हाणलंय ताजे मासे सुंगट भूमील भय काय गे मावशे मावशे तुझ्यासाठी हे बघ हाणलंय ताजे मासे काय करतात असा त्याचा वैल्या वाटत जाता थोडीशी मागणी असा विसरामची वहिनी वाट बघित असते काय करतात सुंगट भूमील भय काय गे मावशे मावशे अजून आली नाही मस्तक कसं वती होतंय ही राहिली कुठं
तुम्ही आणि एकटे काय कार्तिक कुठे आहे का महाराज आपण हताश का हो याला कारणही तसंच आहे. कारण आहे कोणतं कारण कोणी पुत्र किंवा जन्माला येतात आई वडिलांचं नाव वर काढण्यासाठी. हा पण तुमच्या पोरीनं तुमचं नाव धुळीला मिळवलं. काय शिव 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 शिव. हे शब्द आपल्या मुखातून निघताय महाराज होय, हे शब्द माझ्या मुखातून निघताय याला कारण तुमच्या तोंडाला तिनं काळं फासलं. हे म्हणजे असं काय घडलंय तुम्ही तिला लावला लळा, तिनं केसानं तुमचा कापला गळा. हे शब्द आपण बोलतो आहात याचा विचार करा महाराज कुणासमोर बोलता तुम्ही हे सत्य बोलताना मी कधीही मागत करत नाही. म्हणजे असं नेमकं काय घडलंय एकच तुम्ही तिला अरण्यात जाण्यासाठी म्हणून सांगितलं, मला तिचं रक्षण करण्यासाठी सांगितलं. रक्षणासाठी तिच्या मागून गेलो, पण पाहिला तो प्रकार वेगळा. प्रकार ऐन तारुण्यानं मुसमुसलेली तुमची पोर तिला तारुण्यात सावरलं नाही. म्हणून अरण्यात राहणारा एक रानटी माणूस आणखी माणूस तो तिच्या समोर आला. हा म्हणता म्हणता त्या दोघांचं प्रेम जडलं. काय महाराज तुमच्या नावाला तिनं काळं फासलं, प्रतिष्ठा धुळीला मिळवली. आता प्रेम जुळलं. प्रेम जुळलं. आणि त्या प्रेमात ह्या प्रेमात अरे अरे अरे, गळ्यात गळा, काय डोळ्यात डोळा. अरे. माझी म्हणून जर पोर असती तर मारून टाकली असती तिच्या. पण महाराज हे प्रतिकार केला. आपण होता ना होय आपणाला संरक्षणार्थ मी पाठवलं होय महाराज, मग आपण काय केलं त्याच्याशी प्रतिकार केला. पण पण माग आलो. हा, कदाचित माझ्या दुर्दैवानं मी जर मेलो तर ही वार्ता तुम्हाला कोण सांगणार. म्हणजे कळवायला आला तुम्हाला सांगण्यासाठी म्हणून आलो. तेव्हा महाराज आता तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. माझा निर्णय आम्ही नामांकित. माझा निर्णय पक्का आहे. होय ना एकदा की इथं मला ती दिसू द्या तो रानटी माझी माणूस. स्वतःची मुली म्हणणार नाही होय ना महाराज. माझी पोर म्हणणार नाही एवढी येताय, नाही. येताय, येताय. आपण आपल्या राजप्रसादाच्या द्वारावर आलो. घडलेले सारा प्रकार तुझ्या जन्मदाच्या पितृदेवतेला कथन कर. मी घराची जाणीवही त्यामध्ये तोपर्यंत या द्वारावर मी वाढतोय. लवकर जा.